आजपासून आपण डाएटच्या रेसिपीज ज्या वेट लॉससाठी किंवा हेल्दी राहण्यासाठी आपण खाऊ शकतो अशा रेसिपीजची एक नवीन सिरीज तयार करत आहोत। तर त्यात सर्वप्रथम आपण करणार आहोत चिकन सलाड। कारण सलाड म्हटलं की सगळ्यांना खूप बोरिंग वाटतं, पण आता मी एक छानसं तुम्हाला टेस्टी सोप्पं अगदी सोप्पं कोणीही बनवू शकेल असं एक छान चिकन सलाडची रेसिपी दाखवणार आहे। तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे चिकन। हे जवळजवळ एक 200 ग्रॅम चिकन आहे। ह्याचे मी असे पीसेस करून घेतले। तर तुम्ही मोठे जसं आपल्याला बोनलेस चिकन येतं तसं ते जर मोठे पीस असेल तरी काही हरकत नाहीत। हे तर मी कट केलं होतं म्हणून मी असंच ठेवलं आहे। ह्याच्यात काही बारीक केलं नाही, कारण आपल्याला नंतर हे शिजल्यावर बारीक करायचं आहे हाताने। तर सगळ्यात पहिले हे चिकन, त्यासाठी लागणारी आलं लसूणची पेस्ट, आलं लसूण मिरचीची पेस्ट आहे ही। ह्यामध्ये मी मसाला वापरणार नाही आहे कोणतासुद्धा। सगळ्यात महत्त्वाचा इन्ग्रेडियंट म्हणजे आपलं हे काळी मिरी। ही अशी मी कुटून घेतलेली आहे, पावडर नाही आहे ही, कुटलेली काळी मिरी। त्याच्यानंतर मीठ, हे सुद्धा पिंक सॉल्ट जे रॉक सॉल्ट म्हणतो आपण ते आहे। आणि त्यानंतर हे सगळे व्हेजिटेबल्स मॅरिनेशन आपल्यासाठी लिंबू लागणार आहे मॅरिनेशनसाठी। आणि बाकी ह्या भाज्या ऑप्शनल आहेत, कोणाला कशा आवडतात ह्याचं काही प्रमाण नाही आहे। की ही जर मी ब्रोकली घेतलेली आहे, हे थोडेसे माझ्याकडे शिमला मिर्च अर्धी होती जे आपण बेल पेपर म्हणतो रेड आणि येलो ते होतं। आणि हा कांदा, हा सुद्धा तुम्ही कमी जास्त तुमच्या आवडीप्रमाणे ह्याचं प्रमाण ठेवू शकता। जेवढं जास्त भाज्या तेवढं जास्त हेल्दी रेसिपी। तर आता आपण बघूया सर्वात प्रथम ह्याचं मॅरिनेशन कसं करायचं आहे। तर मॅरिनेशनसाठी आपल्याला पहिल्यांदा लागणार आहे, त्याच्यामध्ये मी चिकन कमी असल्यामुळे खूप जास्त लिंबू नाही घालणार आहे, अर्ध्यापेक्षा थोडंसं कमी। तर हे मोठं लिंबू आहे तर अर्ध्यापेक्षा थोडंसं कमी, म्हणजे समजा तुम्ही दीड चमचा किंवा 2 चमचे लिंबू रस होईल। हे पूर्ण नाही मी पिळून घेतले लिंबू, अर्ध्यापेक्षा कमी आहे। त्यानंतर अगदी थोडीशी आलं लसूणची पेस्ट आणि काळी मिरी कुटलेली, ही मात्र भरपूर सारी, कारण ह्याने जास्त त्याला फ्लेवर येणार आहे। आणि भाज्यांवर ज्यावेळी सुद्धा ही काळी मिरी पूड लागते ना त्यावेळी ते पण खूप छान लागतात, चविष्ट लागतात। लिंबाचा रस आपण चांगला व्यवस्थित लावून घेऊया। त्याचबरोबर ह्याच्यामध्ये मी घालते थोडंसं मीठ, अर्धा चमचा मीठ आहे। हे व्यवस्थित चिकनला लावून घेऊया। आणि हे बोनलेस चिकन कसं पटकन शिजतं, त्यामुळे ह्याला काय मॅरिनेशन आणि खूप वेळ जास्त करून ठेवायची गरज नाही, कारण आपल्याला एकदम हे स्लो फ्लेमवर व्यवस्थित शिजवून घ्यायचं त्यावेळी त्याला चांगलं मॅरिनेट होतं। हे अगदीच तुम्ही आता लगेच तयार घातला ना तरीसुद्धा त्याची काही चव खूप म्हणजे अशी वेगळी लागणार नाही, छानच लागते। त्यामुळे मॅरिनेशन करून ठेवायची खूप जास्त गरज नाही आहे, पण जर घाईच्या वेळेला आपल्याला करायचं असेल तर आपण रात्री करून ठेवलं तरीसुद्धा चालतं। आता मी गॅसवर पॅन ठेवलेला आहे, हे आपलं नॉनस्टिक पॅन आहे त्यामुळे ह्याच्यामध्ये आपल्याला कमीत कमी तेल लागणार आहे। आणि ह्याच्यावर चिकनसुद्धा खूप छान शिजलं जातं, चिकटत वगैरे नाही। आणि त्याला म्हणजे नॉर्मली आपण जे स्टील पॅनवर करतो ना त्यावेळेला ते खालती थोडंसं लागतं, त्याच्यामध्ये तेल जास्त घालावं लागतं। ह्यामध्ये तेल कमी लागणार म्हणून मी नॉनस्टिक पॅनच घेतलं आहे। तर ह्यामध्ये तुम्ही आता तेल कोणतं आहे, तर मी तर नॉर्मल आम्ही जे तेल वापरतो घरामध्ये रोजच्या जेवणासाठी तेच तेल वापरलं आहे मी, काही वेगळं तेल नाही घातलं आहे। तर त्यासाठी कोणाला ऑलिव्ह ऑइल किंवा तूप घालायचं असेल तर तसं पण चालू शकतं। आता हे बघा, हा 1 चमचा आहे, एवढंच तेल वापरणार आहे। त्या पॅन आपलं चांगलं तापलेलं आहे। आता मी हे जे आपण मॅरिनेशन केलेलं चिकन आहे ना ते फक्त तसंच ठेवणार आहे पॅनवर। बघा, आता हे खूप जास्त उडतं मी थोडंसं झाकण ठेवते। अर्धा मिनिट झालं आहे, आता मी जरासं हे परतून घेते। बघा, बोनलेस चिकनला पटकन शिजायला सुरुवात होते।
परत थोडा वेळ झाकण करून ठेवते, म्हणजे लवकर शिजेल. हां बघा आता आपलं चिकन छान मस्तपैकी कुक होतं आहे. हा जो असा कलर आला आहे ना, तसा खरपूस आपल्याला पूर्णपणे करून घ्यायचं आहे चिकन. ज्यावेळेला हे असं दाबल्यावर पूर्णपणे तुटणार ना, त्यावेळेला आपण चिकन शिजलं असं समजायचं. अजून थोडा वेळ जाईल, तर 1-2 मिनटात झाली आहेत. अजून 1-3-4 मिनटामध्ये व्यवस्थित जरा शिजेल आपलं चिकन. आता बघूया आपण चिकन आपलं केवढं शिजलं आहे ते. हे बघा चिकनचा पूर्ण जो रस असतो ना तो निघायला लागला आहे बघा. चिकन मध्ये शिजत आलं आहे आपलं. अजून थोडंसं अजून ठेवूया, कारण आपल्याला चांगला हाताने व्यवस्थित तुटता येईल ना असं चिकन व्हायला हवं आहे. हे बघा तुम्ही बघू शकता की आता आपलं चिकन चांगलं शिजलं आहे. खूप छान दिसत आहे. ॲक्च्युली हे ह्या स्टेजला सुद्धा की नाही ॲज अ स्टार्टर म्हणून आपल्याला खायला खूप छान लागतं हे चिकन. मी आता हे आश्वीला देऊन बघते, बघू तिला आवडतं काय. तिला खूप आवडतंच, तिला ट्राय करायला सांगते मी. आणि ह्या आता पण हे आता शिजत आलं आहे ना, त्याच्यामध्ये थोडंसं आपण लसूण खूप बारीक चिरून टाकला ना ह्याच्यामध्ये तर किंवा किसून, तर ते सुद्धा खूप छान, म्हणजे ब्लॅक पेपर, लेमन आणि गार्लिक चिकन असं बोलतात ना तसं काहीतरी लागेल हे, पण खूप छान लागतं चवीला. आपण हे आश्वीला देऊन बघूया तिला आवडतं का. आश्वी हे टेस्ट करून दाखव बघू, तुला आवडतं ना हे. थांबा गरम आहे. मला खूप आवडलं तुला. हां हे संपव मग, तोपर्यंत मी बाकीची रेसिपी करते. हे बघा आता आपलं ना चिकन झालंय, शिजलंय. आश्वीला पण दिले मी ह्यातले 2 पीस. आता मी हे ना काढून ठेवते आहे. मगाशी ज्या भांड्यामध्ये आपण मॅरिनेट केलं ना त्यातच काढले. आणि आता आपण ह्याच्यावर आता आपण जे आपल्या भाज्या होत्या ना सगळ्या वेगवेगळ्या कलरफुल व्हेजिटेबल्स ते आपण ह्याच्यामध्ये परतून घ्यायचे आहेत. हे बघा कांदा जरासा परतला, अगदी किती अर्धा मिनिटच झाला असेल. आता मी ह्या सगळ्या भाज्या टाकते. लाल मिरची, पिवळी आणि ब्रोकली. आता ह्याच्यामध्ये बघा आपले 4 कलर झाले आहेत. एकतर हिरवा कलर, ब्रोकलीचा पिवळा कलर, शिमला मिरचीचा आणि लाल कलर आणि कांद्याचा पांढरा कलर. आपण जेवढा सलाड कलरफुल खाऊ ना तेवढं ते जास्त हेल्दी असतं. आणि आजकाल तर सगळ्यांना यूट्यूबमुळे माहितीच आहे की या भाज्यांमध्ये किती सारे प्रोटीन्स, फायबर्स आणि मायक्रोन्यूट्रिएंट्स असतात ते. त्यामुळे ते काय वेगळं सांगायला नको. पण फक्त ही रेसिपी आपण जोपर्यंत करत नाही ना आपल्याला वाटतं की खूप कठीण आहे, कारण हे आपण बघतो की बाबा हे सलाड वगैरे खाणं म्हणजे काय कठीण आहे, पण नाही, खूप टेस्टी लागतं. आणि करायला तर मला तर आता सध्या करायला हे सोपं वाटतं. जे आपण वाटण वगैरे करून करतो ना त्यापेक्षा हे जास्त सोपं वाटतं. आणि ह्याने पोट पण भरतं. म्हणजे असं नाही की अगदीच थोडं का सांगतात ना डॉक्टर की तुम्ही खोबऱ्या किंवा ग्रेव्ही जास्त खायचं नाही, खूप जास्त मसाले खायचे नाहीत. तर हे सगळ्यात छान, टेस्टी आणि हेल्दी. आता ह्यामध्ये मी बाकी काही मसाले तर घालणार नाही आहे, पण जी मगाशी थोडीशी काळी मिरी पावडर थोडी होती ना ती भाज्यांवर, कारण चिकनला तर आपण घातलेली आहे, पण एक भाज्यांना शिजताना थोडासा फ्लेवर येण्यासाठी ती घातली. अगदी चिमूटभर होती. आणि थोडंसं काळं मीठ पण चिकनला घातलेलं आहे त्यामुळे खूप जास्त घालायचं नाही, पण भाज्या नरम पडण्यासाठी ना छान लागतं. आणि भाज्यांना मीठ लागतं पण छान मग त्यावेळेला जर आपण शिजताना घातलं तर. म्हणून मी आधी घालून ठेवलं नाही, कारण जर आधी घालून ठेवलं तर त्याला पाणी सुटणार.
त्यामुळे मॅरिनेशन वगैरे काय भाज्यांना करायचं नाही आहे. आता हे असं चांगलं गॅस मी मोठा केला आहे थोडासा, म्हणजे भाज्या चांगल्या त्याच्यावर परतल्या जातील. आता जर आपण इथे आता हेल्दी रेसिपी बनवतोय म्हणून, पण ह्या रेसिपीमध्ये जर तुम्ही बटर घातलात ना तर ते पण खूप छान लागतं. हे बघा आपल्या भाज्या चांगल्यापैकी व्यवस्थित रोस्ट होत आहेत. तर मी भाज्यांचा गॅस एकदम कमी करून ठेवला आहे आणि तोपर्यंत मी जे चिकन आहे तो थोडं थंड झालं तर ते मी ना थोडं हातानेच बारीक करून घेते. बघा हे तुम्ही असं पण हाताने करून घेऊ शकता किंवा ह्याचे अगदी तुम्हाला व्यवस्थित बारीक बारीक चौकोनी तुकडे करून घ्यायचे असतील ना तर तसे पण करून घेऊ शकता. बघा छान शिजलंय चिकन, खूप जास्त पण नाही शिजलंय आणि खूप कमी पण नाही, व्यवस्थित शिजलंय. हे बघा आता आपल्या भाज्या चांगल्या नरम झालेल्या आहेत आणि व्यवस्थित जेवढ्या आपल्याला हव्या तेवढ्या शिजलेल्या पण आहेत. आता आपण काय करायचं, हे जे मी चिकन बारीक करून घेतलं ना ते सगळं मी ह्यामध्ये घालते. हे आताच दिसायला किती छान कलरफुल दिसतंय. हे बघा आता अशा प्रकारे आपलं हे हेल्दी चिकन सलाड विथ खूप साऱ्या व्हेजिटेबल्स तयार झालेला आहे. आता मी हे सर्विंग प्लेटमध्ये काढून घेते. तर अशा प्रकारे आपलं हे चिकनचं सलाड खूप हेल्दी तयार झालेलं आहे. तर तुम्ही हे नक्कीच खाऊन बघा, तुम्हाला कसं लागलं ते पण आम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि जर कोणाला वेट लॉस करायचं असेल किंवा कोणाला हाय प्रोटीन डाएट खायचं असेल तर त्यासाठी ह्या सगळ्यात खूप छान ऑप्शन आहे. तर अशाच प्रकारचे आणखीनसुद्धा आम्ही तुम्हाला वेट लॉससाठी किंवा हेल्दी डाएटचे रेसिपीज घेऊन येणार आहोत. तर नक्कीच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणी आणि फॅमिलीबरोबर शेअर करा. थँक्यू. आता बघूया हा आश्वीला ही रेसिपी आवडते का. चिकन तर तिला आवडलं आहे पण व्हेजिटेबल बरोबर आवडते काय बघूया. आश्वी सगळ्या व्हेजिटेबल्स खाते हो ना आश्वी. खरंच सगळं संपवायचं बघू. चिकन पण घे, थांबलेलं दाखवते मी एक मिनिट. आवडला. तिखट आहे नाही ना. व्हेरी गुड.